नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण नारळामधून खोबरं काढण्याची पद्धत बघणार आहे। इथे मी एक नारळ घेतलेला आहे। हा नारळ मी 10 तास फ्रीजमध्ये ठेवला होता। आता तो फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे। त्याला ह्या नारळाचं कवच काढत असताना खूप त्रास होतो आणि बऱ्याच वेळा हाताला जखमी होते, पण ही अशी सोपी पद्धत आहे की 2 मिनिटात आपल्याला हे कवच बाजूला काढता येतं। त्यासाठी हा नारळ फ्रीजमध्ये मी ठेवलेला होता। आता तो फ्रीजमधून काढलेला आहे। हे आपण ह्याला सर्व बाजूने असं ठोकून घ्यायचं आहे। हलक्याशा हातानं सर्व बाजूने आपण ह्याला ठोकत राहायचंय। ही अशी साधी सोपी पद्धत आहे नारळाचं कवच काढण्याची। अवघ्या 2 मिनिटात हे आपला नारळ कवचापासून वेगळा झालेला आहे। ह्याची बर्फी बनवण्यासाठी वरची सालही काढू शकता। आपल्याला काय बनवायचं आहे ते आपण बनवू शकता। अशी ही ओल्या नारळापासून खोबरं बाजूला करण्याची साधी सोपी पद्धत आहे। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।